पुढे असे जाता की एखाद्या मनशाक जशें तुम्ही सांगले की ब्रेन अटॅक इज इक्वली तितकोच तो डेंजरस असू शकता जशें आमी हार्ट अटॅक म्हणटा. केन्ना केन्ना अन्युरिझम जाता की जशें म्हणजे ब्रेनाचे एक वेसल अशें फुगो कसो फुगता आनी ते सो वॉट दॅट इज एक्चुअली आनी ताका कितें करूं शकता आनी हाव इट कॅन बी डायग्नोज इफ एट ऑल. Aneurysm can happen because of some congenital defect in the vessel wall. ते एक असता ओके आणि दुसरे हायपरटेन्शन. मोस्ट ऑफ द टाइम जेव्हा वेसल बारीक जाता वेसलची वॉल जी असता ती बारीक जाता बिकॉज ऑफ कंटिन्युअस हाय ब्लड प्रेशर ते पातळ पातळ जात वता आणि ताजो ना तर एक दिवस फुटता. अच्छा. ओके सो कंट्रोल ऑफ ब्लड प्रेशर इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आय सी. फॉर एन्युरिझम असं आहे. सो इट स्टार्ट्स विथ हायपरटेन्शन. अच्छा. अँड ॲज द प्रेशर ऑन द वेसल इन्क्रीजेस ते पातळ पातळ जात वता आणि एक दिवस फुटता. बट एन्युरिझम ऑल्सो कॅन अकर बिकॉज ऑफ कंजनायटल जे डिफेक्ट असता वेसलचा थिकनेसमध्ये बिकॉज ऑफ दॅट पण होऊ शकतं.